स्वागत आहे. तर आज आपण दसऱ्या निमित्ताने पुरणपोळी बनवणार, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर आपण त्याचं साहित्य पाहूया. साहित्यामध्ये आपण 1/2 किलो चण्याची डाळ घेतली आहे, 1/2 किलो गूळ घेतला आहे, थोडं सुंठ घेतलेलं आहे, थोडे विलायची घेतलेली आहे आणि बडीशेप घेतलेले आहे. चला तर मग आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण डाळ शिजून घेणार आहोत कुकरमध्ये. तुम्ही टोपातही घालू शकता शिजायला. मी 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये 1/2 किलो डाळीला. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत आणि मीठ टाकणार आहोत थोडंसं, आणि थोडंसं तेल टाकणार आहोत. आणि मस्तपैकी आता आपण डाळ धुवून पाणी आपलं गरम झालं ना, मग डाळ याच्यामध्ये कुकरमध्ये आपण लावणार आहोत. पाणी गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आता आपण मस्तपैकी डाळ धुवून टाकणार आहोत. डाळ धुवून घ्यायची. झाकण लावून आपण डाळ शिजून घेणार आहोत. मस्त 8 शिट्ट्या देणार आहोत ह्याला. आपली डाळ शिजूपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. थोडीशी हळदी टाकले, 1 चम्मच, 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले. 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असं दोन्ही मिक्स करून आपण पीठ मळून घेणार आहोत. आणि अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. ते पीठ मस्तपैकी आपण मळून घेणार आहोत आपली डाळ शिजूपर्यंत, जेणेकरून पीठ आपलं चांगलं मुरलं जाईल. मस्तपैकी असं आपण पीठ मळून घेऊया छान. मस्तपैकी 1 पळी असं तेल टाकून घेणार आहोत आपण. आपलं पीठ आता मळून झालेलं आहे मस्तपैकी. याला आता आपण असं ठेवून देणार आहोत. सुंठ, बडीशेप, विलायची आपण हे भाजून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. भाजलेली सुंठ, बडीशेप, विलायची आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेलं आहे. आपल्या 8 शिट्ट्या झालेल्या आहेत. मस्तपैकी डाळ बघा गाळ शिजलेलं आहे. डाळ आपली मस्तपैकी शिजलेली आहे. त्याला आपण काढून घेऊया. डाळ आपली मस्तपैकी शिजून झालेली आहे. आता याचं आपण पुरण बनवून घेऊया. आता आपण हे पाणी, डाळीमधलं पाणी आपण काढून घेणार आहोत. ह्याचं पाणी याच्या खाली जमा होईल, त्याच्यात आपण आमटी बनवणार आहोत, कटाची आमटी. आता आपण पुरण बनवून घेणार आहोत. हा गूळ टाकणार आहोत. डाळ आहे ती टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये, शिजलेली डाळ. पाव किलोच गूळ यूज केलाय. मस्त अशी आपली डाळ गाळ शिजलेली आहे. हे मिश्रण असं घट्ट झालं पाहिजे. हे मिक्सरमध्ये बारीक केलेले विलायची, सूट, बडीशेप आपण टाकणार आहोत. तर आपलं पुरण हे रेडी झालेलं आहे. हे थंड झाल्यावर आपण याला चाळणीतनं बारीक करून घेणार आहोत. आता आपण हे आपलं पुरण रेडी झालेलं आहे बनवून. आता याला आपण चाळणीच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहोत. चाळणीच्या साहाय्याने आपण पटपट करून घेऊया. हे चाळणीने लवकर पुरण हे बनलं जातं. चाळणीच्या साहाय्याने आपण पुरण काढून घेणार आहोत अशा प्रकारे.
अशा प्रकारे आपलं पुरण रेडी झालेलं आहे पाडून चाळणीच्या साहाय्याने. पुरण जर तुमचं पातळ झालं तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवून पुरणपोळ्या लाटायला घ्यायच्या. इथे आपलं पुरण रेडी आहे आणि पीठही मळलेलं आहे. पुरणपोळी लाटून घेऊया. पीठ पहिलं मी असं मळून घेते थोडंसं. मस्त आपलं पीठ असं मुरलेलं आहे चांगलं. अर्धा तास झालेला आहे आपल्या पिठाला. तर पुरणपोळ्या लाटूया. अशा प्रकारे आपला असा गोल हुंडा बनवून घेऊया. असं गोल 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 करून घ्यायचं. याच्यामध्ये असं पुरण भरायचं. असं असं गोल करून आतमध्ये टाकून मस्तपैकी असं गोल करून घ्यायचं. लाटून घेऊया पोळी. गरम झालं आपलं मस्तपैकी. पोळी टाकूया. तोपर्यंत आपण दुसऱ्या पोळीची तयारी करूया. दुसरी पोळी तशीच आपण लाटून घेणार आहोत. मस्तपैकी आता पट्टी करून घेऊ. तेल लावून घेऊया. मस्त अशी फुगलेली आहे पोळी. अशा प्रकारे आपण पोळ्या सर्व बनवून घेणार आहोत. मस्त आपल्या अशा पोळ्या रेडी झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपली पुरणपोळी रेडी झालेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी झालेली आहे. तर तुम्हीही बनवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर आता बाय.